सीसीटीव्ही आणि एसी रिपेअरिंगसाठी टेक्निशियन आणि हे काम करतो आम्ही ह्या घरात आज तरी काम अशी अजून किती येईल ना अरे आमच्या घरा येऊ मागेल पप्पाकडे अजय मागेल पत्रात भीक घालून सांगते पंत म्हणले ते सगळे किती व्हायचो ते सगळे किती हो माझ्या मामासारखं कोण असतो त्याच्याबरोबर तू लग्न जा आणि ह्याच्याबरोबर तू लग्न झाला तुझं जीवन सुद्धा तू मना खूप लावून गेला होता त्याने खूप लावून गेला विचार कर त्याच्यावर लग्न जा शिकवतो प्रेमाचो हा बखबर नाशिले आमच्या प्रेमाचा पाठ शिकून अखेर हात सोडला या प्रेमाच्या आघातात माझे वाटत करशो माझे वाटत माझे विचार तुका पाय पडत घालशो तुका पाय पडत एक कोटी शांत मला विचार कर घालशो एक कोटी शांत मला विचार कर हे मला दोन आत्म्यान मिलन होता जबरदस्ती मी अजय तू अजयासाठी निघेन झालं सर आणि तुझ्यासाठी नाही एकमेकांचे मनापासून प्रेम करते असे आमचे प्रेमाचा विचार अजयात साक्षी विजय बघा आपण ना हे साप खोट्याचा शिव हे साप खोट्याचा जबरदस्ती असतो तू ऐश्वर्या प्रेम करतो म्हणून मग हे सांगणार तू सगळं माझे प्रेम केलं मगर बसते का विचार केला तेव्हा या किती घडलं नाही थांब विजय होतं विजय एका केल्यावर काय त्याचा केल्यावर नाही बाकी एकांचा भाई बाकी एकांचा हाय किती चूक केलं बाबा हाय किती चूक केलं हाय किती चूक केलं म्हणून हो देव माझ्या असतो खेळ खेळू लागले पप्पा असतो खेळ खेळू लागले ऐश्वर्यावर पडले
असे किती केलं होतं आयुष्य असे किती केले तिच्या प्रेमाच्या आघातात माझे वाटतं आयुष्य माझे वाटतं जीवनाचे साथी हृदयाचे ज्योती सोड तू गेले वागेले तू प्रीती जीव तुझो प्रेम तुझो श्वास भी पात्र केले अजय मुक्ता आनंद नाईक अर्बे यांनी 100 रुपये दिले होता आणि त्याच्यात ललिता आनंद नाईक अस्नोटी यांनी 100 रुपये दिले होता घेऊन यायचे आणि त्याच्यात प्रदीप सावंत त्यांना त्या 200 रुपये दिले होता पात्र अजय
ಧನ್ಯವಾದಗಳು. तसेच विजय पात्र किल्ल्याक ललिता आनंदू नाईक 100 रुपये, मुक्ता गणपती नाईक 100 रुपये, रोहिदास नाईक अस्नोटी 500 रुपये, किरण नाईक गुळगा 500 रुपये आणि गौरवी नरेश नाईक जामगेरी हेणी 500 रुपये दिला जातात. हेणी घेऊन यायचे. धन्यवाद. तसेच विजय पात्र किल्ल्याक विके सिद्धरकर हिने 1000 रुपये दिले जातात आणि राजेंद्र राणे त्याका 500 रुपये दिले जातात. हिने घेऊचे विकेट. उदय सिद्धरकरांनी आमच्या राजेंद्र म्हणून देव बरोबर करतो. आणि तसेच विकारो पात्र केल्याक प्रशांत नाईकाचं अक्षता नाईक 500 रुपये दिले जातात. केडी घेऊन येते. अक्षता घेऊन येते. धन्यवाद. लेडी मास्तर नारायण 100 रुपये दिला. लेडी मास्तरांनी घेऊन येते. आणि त्याच्यात प्रशांत 100 रुपये दिला तर नारायण 100 रुपये दिला घेऊन येते. प्रशांत विकारायचं 100 रुपये दिला नारायण नाईकांना त्यांनी घेऊन येते. धन्यवाद. त्याच्यात सूर्या पात्राक नारायण 100 रुपये दिला, अजय पात्राक नारायण 100 रुपये दिला आणि विजय पात्राक नारायण 100 रुपये किती जण होते. सूर्या पात्र केलो नारायण 100 रुपये दिला. सूर्य नारायण 100 रुपये दिला आणि विजयाक नारायण 100 रुपये दिला. विजय बाबा देव बरोबर करू. अजय आणि विजय नारायण नाईकांचे देव बरोबर करतो. नारायण देव बरोबर करतो. आता त्याच्यात महेश मनोहर चौकेवाडा याने नाटक मंडळीत 201 रुपये दिला तर ते नाटक मॅनेजरांनी घेऊन येते 200 रुपये. आणि तसेच विश्वनाथ पात्र केल्याक नारायणाने 100 रुपये दिला. विश्वनाथ पात्र केला नारायण 100 रुपये. त्याच्यात पेट्रू हवालदाराक नारायण 100 रुपये दिला. विश्वनाथ थँक्यू. पेट्रू हवालदार त्याच्यात पेट्रू हवालदाराक विनिता तामशेन 100 रुपये दिला. आणि त्याच्यात विकारो उल्हास नाईक मकेरी विकाराक उल्हास नाईक मकेरीनं 100 रुपये दिला. उल्हास नाईक केले का? त्याच्यात पेद्रू हवालदार त्याका सतीश गोसावीनं 200 रुपये दिला आणि त्याच्यात एकनाथ गोसावीनं 100 रुपये दिला. पेद्रू हवालदार सतीश गोसावी 200 आणि विकाराक शिवानंद सेठ अवतळे यांनी 250 रुपये. आता हे गुंडू पात्र केल्याक 250 रुपये दिला. धन्यवाद. माका बी इथं पाहिजे काय गडबड लागतो म्हणजे माझी धमाका दी बाबा. धन्यवाद. आणि त्याच्यात महेश सावंतानं विकार पात्र केल्याक 500 रुपये दिला. अनिश पाणीकर याने विकार पात्र केल्याक 500 रुपये दिला. आज रेशनला बोट वापरा.
थोडी हे काय मापडे बापरे धुमण राहणार ना किती गो हा तू बोले तू तू म्हणून हा माझे बाहेर जाऊन जन्मा येऊ तू ज्याने जन्मा पुण्य केलं होतं ते पुण्य हा तुमच्याकडे दत्ताच पेक्षा नाही हा न्यूजपेपर जर येत असली तर हजारच लोक हाती खेळत असले असे पुरा लोक आनंदी जात असले तू नाही तू न्यूजपेपर ने कॅलेंडर जाऊन येऊ जाशील कॅलेंडर तिला तू कॅलेंडर होऊन फेया आहे तशिलो महिन्यात चेंज करत तशिलो पण आता सेट केलं नाही मी आली फडके महिन्याला चेंज करता शकते ऐका नाही आज न्यूजपेपर किती रा खबर तुमका ना किती रा आज न्यूजपेपर येईल शहाजहानाबद्दल बोलेला शहाजहान बाहेर बद्दल तिकडे प्रेमा व्हायला तिकडे यादीसाठी नाही ती मेला तर ताजमहल बांधत आणि अकस्मात हा महिना तुम्ही किती बांधले हा आणि भावना तू मेला बघ पहिल्या तुझ्या बहिणी घड्या मंगळसूत्र बांधतो असं बोलायला काय ना खबर सांगताना रस्त्यात धावून लष्कर मागायला हिला ओबळू शकता अरे हा किती करता खबरच नाही तुला ड्रायव्हर देऊन सकतो अरे तुझे आवोच्या ड्रायव्हर देऊन सकतो हा आणि 6 महिन्यानं आता द्या म्हण गेलो आणि 6 महिने कर 6 महिन्यात दिलो मागे एक क्लासमेट असा तो सिंगापूर असा आता ओल्ड बिझनेसमॅन झाला खूप श्रीमंत बी झाला तो आता 6 महिन्यात परत इंडिया येत असा तसं तुम्ही सांगता 6 महिन्यात देऊन सोडा आता सांगितलं तू रागात आहे ना का तू किती सुंदर दिसता मोगरे काढून तू हा वाटता मोगरे कळ कसे रागात आहे ना किती सुंदर दिसतो पडे पहिले आले पडले मोठी मुग गाडी म्हणली पहिले याद येतो गो किती करतो गो आणि सांगितलं जातोय गो Está
काळीज धक धक झाला अशा परिस्थित्या तू वैला माझ्या काळीज धक धक झाला गुंडू पात्र केल्याक 5 रुपये दिला असा गुंडू पात्र केल्याक पुजाऱ्याने गुंडू पात्राने घेऊन तसेच दिलीप नाईक केरवडी हेणी गुंडू पात्र केल्याक 5 रुपये दिला असा तसेच पृथ्वीराज हेणी गुंडू पात्र केल्याक 5 रुपये दिला असा आणि तसेच अंकिता कुंदापूर हेणी गुंडू पात्र केल्याक 5 रुपये दिला असा तसेच भिकारो पात्र केल्याक पृथ्वीराजानं 5 रुपये दिला होता भिकारो पृथ्वीराजानं धन्यवाद आणि तसंच भिकारो पात्र केल्याक अंकिता कुंदापूर यांनी 5 रुपये दिला होता बाल कलाकार अजय आणि विजय केशव नायकानं 170 रुपये दिला होता बाल कलाकार धन्यवाद
चलेले आज आयली म्हणतात अरे तुगे टेन्शन औषध माझकडे नसा चल चल एक पेन मार अरे हे पेन मारा सगळे टेन्शन गायब अरे यो अरे विजयाचं एक पेन मार ऐश्वर्या म्हणेल एक जले खूप प्रेम करतात चला आज कळे की मागील भाई बी जगात प्रेम करतात मागील प्रेम मागील भाई सोपून हाय आत्महत्या करूया आपण निर्णय घेतो कोणा सारखाच होतो विजय अरे तू कोणासाठी तुझे प्रेम त्याग करता अरे तो अजय तुझे खास पाहुणे तो एक जाऊन असा आना सॉरी असे किती आज किती उलटतो विजय एक वाटे पडी अनाथा वाटे उड्या उठवणार ह्या कोरड्याच्या अस्तिक टका वारिसदार केला तुझे पप्पा इतलेच ने तू ऐश्वर्यावर प्रेम करतो म्हणून खबर असताना सुद्धा त्या कोरड्याच्या आस्तीसाठी उत्तम प्रेमाचं नाटक करता तो आई नशिला करतला काय साधेला आता सांगेल तू गेल प्रेम भाई ते अर्पण कर तू आत्महत्या करता लाइक टू लाइक सेम टू सेम आता काळे तुझे भाई पे तिथलेच ने तुझे आई मरच्या कारण में तो अजय आणि पप्पा सा तुझे रे अजय आणि चला प्रश्न सोया तुम्ही सांगेल साथ तुला पडायचा आई सांगेल खोटे जाणार आता वाचून तुझ्या हराम दोर पप्पा विसा ना देवा आता हा किती रे देवा पहिले ऐश्वर वर लागत आणि सुखात संसार कर तर त्या अजयचे सुख समेत बदला घे यस यू आर राईट तुम्ही सांगेल तशात का सूर्या तुम्ही सांगेल तशात करता Best of luck, my brother. Mr. Vishwanath, धर्मांजाचं तुझ्या संसारात असं ऊज भेटतं धूम घे तुझ्या राह बसत तुझे घर तर सर्व नाश करणं तर मागे लाव I am sorry. The fire. ओ मागील प्यादू गुंडू शाळे ओतून तिथले वर्ष झाले त्यांना मागील नावाचे उदाहरण जेव्हा वड्यावर अजूनही ना पास आहोत ना कोरोना येला तरी कोणी बाई पास करून घाल देशील असं का किती मास्तर सध्या तुम्ही आमच्या घराकडे ना भोवऱ्या करणं फिरले करता मग शाळेकडे काय ना शाळा होईत असो हो तुझे बैला पाड या पैसा उपयोग ना तो अभ्यास करना अरे तुला धाक्या बस किती करतो तू मास्तर किती केलं तर तुका माझा म्हटला माझा
शिका शिका पहिल्या पोराले भाषी शिका माझं मागेल आणि तू गेले ते गे लवकर वाईट कोण सांग बिलू मेंटल मोड बाप्पा सांगितलो बाप्पा त्याच्या बाप्पा बाप्पा हा मास्तर सागे दिवस तो मेलो तिथे मास्तरा मागे चढ्या कळतो मेळा म्हणलं कर्मात गो गो या कालिंगणा सांगलो हा काळी गणाक अतो मेळा म्हणला तू दुधाच्या आधी कोण मेळा म्हणतो होतो मेलो नी हो वॉटर मिलन वॉटर हा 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 ने तता हा रे वा मास्तर हे एक काम बरे केलं हा तुवें मास्तर त्या दोळे बी होड करून पडले ना हा तो रात्रीन स्वप्नात बिळबिळटा आणि चादरा सुसूकन घेतो हा आशीर्वाद दे बाप्पा God blast you. ब्लेस्ड कसं बॉम्ब ब्लेस्ड नी हो गॉड ब्लेस यू दोन्ही एकच आहे मा तर वैर सगळं झाला समजून घ्या तो सांग कुठं सांग किती कवित ते पळ्या तू किती केलं म्हणूया वर साडे होतो किती करतात तुझा हा इथलीच कविता शाबास माझ्या पुन्हा तू मास्तरान ती कविता शिकेल ना चांदोबा चांदोबा भागलच का हा शिकेल चांदोबा सेरोबा अरे मास्तरा माग्याच्या बाळात तो कोण चांदोबा म्हणून कोण म्हणून अजूनही सांगेल ना ते मराठी मीडियम चांदोबा म्हणता अरे मास्तरा आमक पहिल्या शाळेत शिकत आले योरे पावसा दिता तुला पैसा पैसा झालो खोटा पाऊस आलो मोठा हा? मास्तर आमगे हो भारत देश आमका पाऊस जाय आम्ही शेतकरी आणि तुम्ही आमची ज्या फी घेऊन आमगे पोरा शिकयतात हा आणि त्या भाई पोराची पळोवन घेऊन निघून तुम्ही रेन रेन गो अवे म्हणून खय गो अवे आवल भय येत तुमगेल्या त्यामुळे मला साप सुगून पडला पाऊस ना जाऊन कॉलेजात तुम्ही सांगितलं तसेच शिकेता अरे पावसा जमा होता बोलू आमची तुझ्या भला तरी गंदी केलं ओपन जात नाही लोका सगळ्या काही तरी मिळत भांडवल कर भिडूया बोलला जसे अनेक नाही एकच समुद्र अनेक पक्षी एकच आकाश जसे अनेक घरात संसारात एक स्त्रीचा दार होता तसेच त्या विजयात तुझच्या दारेश्वर्या तुझच्या दार त्या जीवनात सुखी हो ना जरा दुःखी हो हा तुझा फुलाप्रमाणे मांडला तुमचे असले घोळ मिळून खरेच सौभाग्य असं मागितले त्या देवान अखेर म्हणजे आमच्या दोघांत एक केलं हा सदा साधन हसत खेळत संसारात
देवाला अरे ती एक
हंस भाई वो भाई ने एक सड़क चाप मारी ना विजय ना अशी जाऊ नये विजय अशी बोले लागले विजय अशी बोले लागला हा हा वडील तुझे राही शिर्डी साईबाबाचं दर्शनाला गेले लग्न झाले किती वर्षपर्यंत आपले पोरी चालले आणि शिर्डी साईबाबाचं दर्शन घेऊन येत असताना रानात वाटेचे एक अनाथ बाळ सापडले आणि त्या वर्षात तुझी आई फुटून गेली आणि त्या घराकडे आले आणि त्या रुखवट केलं लाला छोड केलं आणि अजय घराकडे गेल्यानंतर 4-5 वर्ष झाल्यानंतर तू जन्माला येईल अरे हो अजय एक अनाथ करो चला चला आपल्या घरात येईल एक खचाचा शिर्डी साईबाबा हो मागे शिर्डी साईब हाय आज 4 वाजता आपल्या घरात वारिस असते वारिस पाठवून होते का वारिस सगळी इस्टेट तुझ्या नावावर ठेवून राहिले विजय तुझ्या नावावर ठेवून राहिला माझे नावा करून राहिलो हे सगळे लोक या लोकांचा हा ऐश्वर्यावर प्रेम करतो म्हणे तू खबर असतो ना मग तर तो ऐश्वर्या प्रेम करू लागलो तुझ्या का म्हटला या सगळे हा डोळ्यात पडून वाटेर पण म्हण तू म्हण हे सगळे असते तू मिळ म्हण माझे प्रेमा कुठून लावू केलं हे प्रेम प्रेम पिशाची प्रेम पिशाची प्रेम पिशाची
त्या मास्तरांकडे मागेल आणि मोगऱ्यात होते. किती अरे बिकार त्या मास्तरांना किती सुट्या तुम्ही अरे मागेल आणि मोगऱ्याले प्रेम तुटेलो प्रेम. हो त्यांना मास्तर आमगेल ह्या गामा येईल पुढं ते मग मागं त्यांना ज्या मिटून जात ना. उद्या पुढे जाऊ रे असं ट्राय मारता. मला सांगा उदळ सगळ्या मुलात थोडा उदाय म्हणून आणि तो किती दुबा दुबा म्हणाले किती तुम्ही दुबई त्या फटी मास्तरान त्याला दुबई होत म्हणून आशी लागेला आणि त्यांना त्या मग काय ना माग जमिनी पायच त्याक ना. किती पाय पण मागेल एक दळ त्या 40 मास्तरांनी खायम देखील सांग. अरे अकस्मात ते मग दुबई गेला तुझे बायले त्या कल्याणी थोड्या दिवस आमच्या घरा हांड ओरतो मरे. किती रे गुंडू पडो रे आवो नाशी जोर गाणतो. कोणते जडवर सांधी तुमचा घेऊ तुला तर वाचायला दिसतो मागेल काय कल्याणी मागेलाच पडेत ना. हा किरे हार रे माझे हार तुझ्या गुंडूर पण बरी ती तू मोगऱ्या तू दुबई गेला तू गुंडूक दिसा तिथीन पटी जेवण कर झालो आणि सुटी निसत्यात कोण भाजून दितल गो मोगऱ्या. हा ए मोगरी काय ती अरे बाप्या अशी गप्प करणार का बाई आणि कोण टोपी ती वागरती ती काय करा तेरी पाय घराचा क्या नसत असो मन साक्षात लक्ष्मी कल्याण माता स्पष्टला माता पार्वती असा म्हणतो तुही पाय डोरीकडे बलात्कार चमत्कार हे गेल गोधळ कैसे सीधा करता रे आता उलटा फिरू लागले. मोगऱ्या तू काय नेलंय? माझ्याबद्दल गायत्री माता सांगून लागेल त्यांनी पावली का गुंडू रे गुंडू माता पुराण केले पडे या पुराई काकी भी गुडू होई नाही. अरे हलकट पेद्रू मागेल घरात येता आणि मागेल घरात स्वास करू शिकेता आणि मागेल काय सांगता. हा या पिंडा कारण हा किती पिऊ शिकले तर हेल्मेट बिल नाही ना धडा बसून तो मी त्यात सांगू लागलो मागे बायले एक उलेचा अधिकार दिल कोणी का म्हणून. अरे गुंडू होय पुराड किती इकडे तो थोडासा टापटी पडतात धडेवला जाऊन आणि पुढे कोण झालं आपण हा शिगर वेच तू हा अरे गुंडू थांब तू म्हशी तळून खायला हा मग आई गेलो त्या म्हशीचे मगे दात घासून चालला एकदा ते नुसतं आलो. सर्वात खूप छान तू होता हे माहिती तुम्हाला ना अवतार टाकाय नका ज्याला पुढे टाकायचं त्यांना या पेट्रोल आवाजाला 4 कडे प्लास्टर घालले तुम्ही कमी राहिला माझ्या हात विचारत का माझे आईच्या ह्या जळी व्यासाबरोबर तू बांधा नसतीस ना मी कळय आई शपथ हा काही नाही. कापसी फोन झालाय ना ना खुराड उठले एक फळ लोंडून गेले आणि दुसरे कापटी फटके शिरायला आले चला भितर जा धुळू तुझ्या हातीचे खाऊन घ्या पटा फुग लागला. प्राईज डिस्ट्रीब्युशन विजय पात्र केल्याक किशोर सावंतांना 500 रुपये दिला. विजय
किशोर सावंतांना 500 रुपये. डॅनी मास्तराक किशोर सावंतान 500. ताका देव बरो. भिकाराक किशोर सावंतान 500. डॅनी मास्तराक 500. किशोर सावंत. भिकारो किशोर सावंतांचा धन्यवाद. हा. गुंडोक लक्ष्मीकांत नायकानं 500 रुपये. गुंडोक. आणि बाली पात्र विजय अजयक नारायण नायकांना 100 रुपये दिला. 500 रुपये. गुंडोक लक्ष्मीकांत नायक. लक्ष्मीकांत हांव बरें आसा. विजय अजय बाली पात्राक विजय अजयक नारायण नायकाक 100. विजयाक नारायण नायकाक 100 दिला आणि अजयक 100 रुपये दिला. तशाच बालपात्र वसंती सावंतानं अजयाक 200 आणि विजयाक 200 रुपये दिला. तशाच कुसुमा बाळा साळुंकेनं विजयाक 500 रुपये. सुधाकर अस्मोटी हिणी विजयाक 500 रुपये. धन्यवाद. अजय पात्र केल्याक प्रदीप सावंतानं 200 रुपये दिला. अजय. तशाच विजय पात्र केल्या 200. तशाच विश्वनाथाक 200. गुंडू 200. डॅनी मास्तराक 200. भिकाराक 200. पेद्रू अवतारा 200 आणि सूर्या 200. अजय विजय विश्वनाथ गुंडू डॅनी मास्तर भिकारो पेद्रू अवतारा सूर्या. ओके ओके. प्रदीप सावंताक धन्यवाद. आता ह्यात सूर्याक सतीश कोळंबकरानं 200 रुपये दिला. सूर्य पात्र केल्याक सतीश कोळंबकरानं 200 रुपये दिला. सतीश बाबा देव बरो करू. आणि डॅनी मास्तराक कुशाली सावंतानं 500 दिला. कुशाली सावंत 500 दिला. तसेच सूर्याक पांडू गावकरांना 100 रुपये. आणि तशाच अजय पात्र केल्याक अशोक नाईक श्रीस्थळ काणकोण हेणी 500 रुपये दिला. अजय. थँक्स अजय नाव हांव किती आसा. तसेच सूर्याक 500 रुपये. सूर्य पात्र केल्याक 500. अशोक नाईक. तसेच पार्टी केल्याबद्दल प्रसन्ना सावंतानं पार्टी टीमाक 500 रुपये दिला. धन्यवाद. आता मेटला कशेकन घरातल्यान भायर घालूकच नाच भाव आनी विजय बरेकर संसार करूं पावतो. सांगितले बिचार पुरा आयते ते वाच पड. आयते मी वाचून झाली. अरे आयतून एकच जास्त पण केलं आणि कपडे कोणते बात पाहते त्याला. आवाज करना का मागे पैसे येताले आणि कपडे धुताले. तू बरंच माझे ते सायकल साफ करता. ना माझं ऐशी सापडले. मी माझे सायकल साफ केल्या. हा तू गेले विश्वास तिकडे वरता. सगळं सापलं ऐशी होता रे. त्याचा आग होता. ऐशी उडून जायली. सैंडल साफ कर. आयुष्यकडे उडून जायली. ऐशी येताले रे. ah
लोकांसाठी ही पुरा खेळी केली ह्या तुझ्या बायलाच केले नाटक बाहेर घालचं तुला चला या तुझ्या पहिले बाहेर घाल या खाली पहिले अरे भगाड्या कोण सगळं बोलत पहिली विजय आता खाऊया घरात 1 मिनिट बी राहणार हा माहिती लक्ष्मणात्री आपले पोर आहे ऐश्वर्याला वर केला आता घरातल्या कोण बाहेर आणि कोण भितर तुम्हीच निर्णय करा आज तुम्ही मौज मस्ती करते ही करोडांची आस्ती कोणी कमवले या माझ्या पुताला जे कमवले तसले मुंशा घ्या कनेल सांगेल ऐकून घेऊन तू घरात बाहेर जाऊ नका रामायण घडून कारण भाऊ तू विजय तू पाय पडता अरे हे मग काळजा तुकडं रे हे मग काळजा तुकडं तो काळजा तुकडा तो काळजा तुकडा झाला आता घेऊन बाहेर विजय अरे विजय या जगात कोण रुपेल ना रे पिशा कोण रुपेल ना सगळं झालं होतं एक दिवस पाठी झालं रे एक दिवस पुढे मनुष्य हा जन्म येत असतानाच पुढे खाली हाताने रे आणि मैदान सुद्धा खाली हाताने मैदान ज्यांना तुका ह्या घटने घडलेली सत्य कळल्यामुळे त्यांना तुका खूप पश्चाताप जाता नाही खूप पश्चाताप जाता नाही याच्या काही परिवर्तन मरामध्ये अजय तुझे हाल माझा पळत आहे रे पळत आहे आता घरात काहीच फायदा तेव्हा म्हातारो केवळ का म्हणत काय म्हणतो
एक कोटी मागील मिशन सक्सेसफुल झाले की हाव आणि तू दुबई मधून सुखात संसार करूया. हा ऐश्वर्या या बोर्ड पेपर एक साइन कर पडे. आज हाव एक थम खुश असे या खुशेत तुगे मधुर कंठाने एक प्यार भरा गीत हो जाए. ओके माय डियर सूर्या.
हे की सांगतो ऐश्वर्या तुके एक पवित्र प्रेमाचे पवित्र प्रेमिका म्हणून समजून हांव तुझी बरं लग्न झालं तुझ्या नीट प्रेमिका कित खबर त्या मंगळसूत्राची किंमत तुझ्या प्रेमिका कित खबर मंगळसूत्राची किंमत मंगळसूत्र बांधलेले असून दुसऱ्यावर संसार करून सुटिल्या तुझ्या कळंकितील गळ्या त्या पवित्र मंगळसूत्र उरणूच उल्ला त्या काळमणी जोरात किंमत ना जातले पहिल ते मंगळसूत्र खाण ऐश्वर्या पहिल त्या मंगळसूत्र खाण ओहो माझ्यासली प्रेमिका कित खबर मंगळसूत्राची किंमत हे घे या सगळ्या तगड्याचे मंगळसूत्र या मंगळसूत्राची मत तुक मुखार कळटले ऐश्वर्या तुक मुखार कळटले तेव्हा असल्या नेज प्रेमिका आणि कोणाक दिनाकर देवा दिनाकर या पोर नाटकाचा सूत्रचा हावसा विजय हावसा हे पोर मागेने ऐश्वर्याने प्री प्लॅन अर्थात पूर्व नियोजित कार असतात पण तुझे भाव अशा बऱ्या प्रेमाचे खोटे नाटक केले त्याक मागील बद्दल प्रेमात अशी फसले की तो बिचारा उशी लागून निशाग लागला तुका मिस्टर विजय मागील बद्दल नंतर तुगेल बोट फिरून भाव भावाक छू लावून दिलो एक फूल और दो माले हो नक्की संसाराक एक बाहेर बंद करतो एक नामार मरतो नामार तसेच सूर्याल मास्टरमाइंड प्रमाणे तुगेल नावार आशिल्ली असती गाय हानी मागेल नावार आणि एक दिवस अजय मागेले आपलं लुटू प्रयत्न केला म्हणजे अष्कन नाटक केले की ते पळत तू मूर्ख फार झालं अजय पिशी लागू कारणभूत तू असं मिस्टर विजय पप्पा म्हाका माफ करा रे एक यशस्वी पुरुषा फाटल्यान एक स्त्री उरता म्हणून केलो एक सुखी संसार सत्यानाश करून एक असले स्त्री उरता म्हण आज कळेल म्हाका काचे मागे भाई पिशी राहील पळय तशाच तो मुखार एक दीस पिशार पडले ऐश्वर्या तशाच पिशार पडतले कसली संकटात मागेल पप्पाने बाई काय सारे देवा तुगेल तो भाई आणि पिशार पुढील भाई आणि तो म्हातार खूप वाटेल पण म्हणून तू या पत्रा तो किती करतलो तुका वे तेमी तशी घेऊन पावे मंगळसूत्राची किंमत हे घे जमगेल किशोर सेफ ठेवून 15 लागला माझ्या सांच्यात आम्ही शो म्हणत सगळे रेडी असं बरं यस बॉस सब कुछ रेडी आहे तुम्ही निश्चित राहा चला तर आल्या ह्याच टायमार मिळेल त्याने ही बॉडी होल ही गोडे
मास्तरा पैशाची आशी दाखवून त्या मोगऱ्याक खिशात घायला. अगो मोगऱ्या दुबई दुबई त्या मास्तरा मला दुबई भरत पण सांगला बरे काम तीच म्हणला महिन्यात पगार नी 1 लाख रुपये असा कोटी मी भरपूरच काय हा एक 2-3 वर्ष राहता आणि 25 लाख रुपये घेऊन येता. आणि हे मेंटल पडत पण उडी मार्ग बडा के घेऊन आवड बघोय ना आवाज पण दबाव करत नाही. आणि तिचा तितीन पडी गुळू कोण गहाण जातो तू बाप्पा आई आपल्या बाहेरला वाचल्याने फुसफुस करून घेऊन या हा. किती सांगते फुसफुस फुसफुस हा सगळं अर्धा मोगऱ्या त्या मास्तरा भरोसा होत ना तो तू ख होऊन इकून घालतो दाखवून तो तुम्ही घाबरावा तो मास्तर जर मग पहिले मिळत असेल हा खिंची खर पावत असेल खरंच काय तुमका माझ्याकडे कोणकोण लग्न होत आहे खबर काय लाईन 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 खबर असा आयदण का काकण का कामड का फेरन लावली आणि ती काय पाकली फसेल नका तुझ्या प्रेम करणी फसली का अबा तुझी असे प्रेमिका किती खबर मंगळसूत्राची किंमत किती खबर ना किती खबर ना का म्हणता पहिले 2 तोळ्याचे मंगळसूत्र 30,000 मिळतात आता त्याच 2 तोळ्या मंगळसूत्राची किंमत किती झाली बघ 1 लाख रुपये झाला खबरच काय गप्रो तू बनारवर लागून जाऊन खबर असू का आई तू बापू बरोबर म्हणाला गे आई बरोबर या गावच्या ग्रामसेवक जगन्नाथालो एक मात्र सुपुत्र ठिकाण कोण तो अबा होतो अबा बापा एक काम बरे केलं पड्या नावात बरोबर घायला विकार लोकांनी सांगतो पण भीक मागू म्हणून पड्या पड्या गोळा फाड कशी काय सांगा हा बडापाड आणि तू कोण केली गोबो सांगला काय ना बडापाड कर आज का बडापाड असा इंगा बरोबर आई केली गो तो पैसा साखर खाली कर खाया खाया उद्या चालू मस्त तयारी होय चल बच्चा चल शिप कामावर पोटा रेडी असा चल बच्चा मोगऱ्या वैस पहिले एक पण विचार कर तो तुमच्या घरचे कामा लावत तो बंद पडला चल मोगऱ्या टाइम जाता बच्चा मोगऱ्या पडय विचार कर पडय हा मिस्टर देणे बोले सकल ती तुमच्या ती वश अशी टोपी वशी काय झाली आणि त्या तुला ती मालिके मसा ती गोल के बाद वाली काय बघायला गेले चौथी पण पिस्तूल पण गेला मेरेला चांडकींचे मग प्रमोशन जाऊन हा येस झालो एक नंबर नालायक क्रिमिनल असा बटे आरोप घालला का हो तिकडे प्रूफ किती असा तू यांच्या नालायक सुरेखने विजयाला खून केले विष्णू सामान्य घरात सीसीटीव्ही पुढे रेकॉर्डिंग झाला असा आणि तो व्हिडिओ सुद्धा आम्हाला साहेबांनी मला आपण टेस्टर पाहिलं असा स्टोराईट अरे देवा काळा अरे माझ्या जुबा खऱ्या होती वाच केला इथल्या ती आमका गुप्तचर विभागाला बातमी आली की दुबईचा अंडरवर्ल्ड डॉग सुलतान हे कानिका नालायक सुरेख मेन एक प्रोजेक्ट दिले मिशन कन्याकुमारी म्हणल्यार पहिला पण पैशात वेशा धंदा लावचे पण हो रेडी मास्तर जाऊन ह्या गावच्या बोली भाली पाहिला पैशाची अशी दाखवून पिशार गायलो त्यांनाच्या आमच्या डिपार्टमेंटान हेमचे चेहरे कायम नजर लावून आमचे जाव आशिल्लो वाघ प्रो तुगेर बंगला सीज दाम सीज केल्ले आसा सांग डेडी हे खरे का खोटे खरी सर ओ दाखव मोरे हमरे डाकू जसला घार पोटात चाकू
फातर पडून येता पक्का 25 मेळटा तुका चल मागे मुखार टार्गेट आसा तो नालायक सूर्या चल सूर्या वयता तू खंय वयता कोण तो मनशान पळय पैसे हाडचे मुगो खूब अशें करनलो आमकां देवान कितले दिले पळय तेतूकच आमी खूश रावूंक जाय लास्ट पळय मेळची पळय अशी फाशीत मागे चूक झाली हांव चुकले म्हाका माफ करा एकच फावट म्हाका माफ करा आयच्या आमगे संवसारात हांव तपले तुम्ही तूच चमचा जरा भितर सगळ्या पास करून घाल तुमका त्या चमच्यान खायला घाल यो दुबे वयतले अहो तुम्ही वचून सांगली माफी मागली तुमची वाचू मुगो एक काम कर हाली येता मुगो त्या दुगे बाया वचून नाव सत्य घेऊन येता मी तुम्ही कॉफी घ्या हांव बंदी अजय 5 किल्ल्याक गणपती नाईक मस्जिदीनं 5 रुपये दिला अजय आणि विजय 5 किल्ल्याक तशाच गणपती नायकानं 5 रुपये दिला तिने गिरोयचे अजय विजय गणपती नाईक मस्जिदी गणपती नाईक विजय गणपती नाईक मस्जिदी गणपती नाईकांना देव बरोबर तेच अजय प्रेमानंद बांदेकर 100 रुपये दिला अजय प्रेमानंद बांदेकर 100 रुपये प्रेमानंद बांदेकर देव बरोबर आणि हे केले बाबा
गेलो जीवांशी गेलो पहिले करोड करोड म्हणून नागतालो हे गेल करोडा पुढे बेगी करोड सगळं सोड गेला बाहेर वाईट गेलं तर हेच हॅलो कंट्रोल रूम हा हे सर इथून होता विष्णू सभाला घरात एक डेड बॉडी पडली आणि ती हो तुम्ही तुरंत पोस्टमॉर्टम करून द्या हे खून पक्का त्या ऐश्वर्यान केलं होतं रे त्याका पहिली सदूस आहे विष्णू सभाला घराची वाट लिहिली कळ ती कळ मला हे कित्या म्हणलं कसले स्वप्न पडलाय बघा आता पडा पोर पोर पुस्तले म्हण घेऊन हाव बघतोय तेमका शिक्षण देऊन तेमका शिक्षण दितात आणि ते गेले सर्वच राखतले म्हण घेऊन पोर बोड करतात चला मागेल ह्या म्हातारपणात हे असे किती विचित्र घडले देवा विचित्र घडले भांगरासारखी पोरा या मागे भांगरासारखी पोरा जीवाची अशी किती हाल केलं तुझ्या या शुद्धीला शिल्पाला खाऊ म्हणून घेऊन वाचून मरतालो देवा मरतालो अन्नाची फळे नसताना कितीतरी दिवस मागे पैसे नको खाऊ घेऊन येतले आज इल्ल्या दिता इल्ले तू रन्ना का लक्ष्मी माझ्या ह्या पोराला हात पोळा जाईल तो लक्ष्मी पोळा जायला पाले हा ना झाला चला या मागे बाबरा तुकड्या पोळ पडत लक्ष्मी पोळ पडत पैसे येतले मागे वाटले आज तू वरना अरे त्या आयशू त्या देवान खबर घेऊन येतो देवान खबर घेऊन या त्या तुझ्या आयशू पायान आज आमची परिस्थिती ही चालली आहे परिस्थिती ही चाल पडला तू मागे आयशू चालू म्हणलं आयशू सांगता ना आज तू बोलले ना तुझ्याकडे कट्टी आमच्या जीवनात काहीच उपयोग ना आमच्या जीवन आता समाप्त करूकच आहे
बापाय पराक विशीतून म्हणेल हो हो ओ दळिद्रू बापोय पहिलेच होतो देवा पहिले लक्ष्मी लक्ष्मी होय तर लक्ष्मी शांती मिळते चल पप्पा अजय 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 हे किती घडले देव एक सुखी संसार सर्वनाशा गेला एका पिशी लागली दिसता हेनी केली कर्मा हे कात मेळी अशी वाईट वाटेन गेल्याने परिस्थिती पळली तुम्ही तशमण त्यांना बऱ्या मार्गाने चलात सगळे बरे जातले हेका वरच त्यांना ही कल वाटेल पण म्हणून जाय हे काय हित शिक्षा ठोक मध्ये